आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या पोंभुर्ले येथील स्मारकात स्वच्छता मोहीम राबवून वेगळ्या पद्धतीने 31 साजरा। सामाजिक बांधिलकीने नववर्षाचं स्वागत। श्रावणी कॉम्प्युटर तळेरे आणि मेधांश कॉम्प्युटर कासार्डे तसेच तळेरे पंचक्रोशी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने 31 अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात येतो। गेल्या 3 वर्षांपासून आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मस्थळी पोंभुर्ले येथे स्मारकाची व परिसराची साफसफाई व स्वच्छता मोहीम राबवून 31 डिसेंबर अनोख्या पद्धतीने साजरा केला जातो। पोंभुर्ले येथील आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मारकस्थळी हा कार्यक्रम मागील 3 वर्षांपासून आयोजित करण्यात येतो। या श्रावणी कॉम्प्युटर्स आणि मेधांश कॉम्प्युटर्सच्या विद्यार्थ्यांनी स्मारक परिसराची स्वच्छता करून वनभोजन केलंय। या विद्यार्थ्यांनी भरकटलेल्या तरुणाईपुढे वेगळा आदर्श घालून दिलाय। 31 डिसेंबर जगभरात वेगवेगळ्या पद्धतीने सर्वत्र साजरा केला जातो। यामध्ये बहुतांश कार्यक्रम मध्यधुंद होऊन साजरे होतात। या अशा कार्यक्रमांना फाटा देत युवा पिढीला चांगले संस्कार देण्यासाठी तसेच त्यांच्यातील कौशल्य विकास व्हावा, सामाजिक आवड निर्माण व्हावी, त्याचबरोबर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा इतिहास माहिती व्हावा यासाठी हा उपक्रम राबविण्यात येतो। या संगणक प्रशिक्षण संस्था विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकास तसेच सामाजिक बांधिलकीचे बीज रुजविण्याच्या प्रयत्नाने सतत नाविन्यपूर्ण उपक्रमांचे आयोजन करत असतात। यंदाही मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर स्मारक पोंभुर्ले येथे सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागताचा अनोखा प्रयोग सलग 4थ्या वर्षी कायम ठेवला आहे। या निमित्ताने बाळशास्त्री जांभेकर यांबद्दल माहिती व्हावी यासाठी हे ठिकाण निवडले जाते। सर्व उपस्थितांनी पोंभुर्ले येथील बाळशास्त्री जांभेकर स्मारकाची व परिसराची साफसफाई केली तसेच संपूर्ण स्मारक धुवून स्वच्छ केलं। त्यानंतर विद्यार्थ्यांनी वनभोजनाचा आनंद घेतला। या निसर्ग मित्र परिवाराचे अध्यक्ष व तळेरे पंचक्रोशी पत्रकार संघाचे सचिव संजय खानविलकर, उपाध्यक्ष उदय दुधवडकर, पत्रकार विष्णू धावडे, सुधाकर जांभेकर तसेच श्रावणी कॉम्प्युटर संचालक सतीश मधभावे, सौ श्रावणी मधभावे, रीना दुधवडकर, अमोल धुमाळ, प्रथमेश पोळ, प्रणाली मांजरेकर, राहुल सोमले, मेधांश आणि श्रावणी कॉम्प्युटरचे विद्यार्थी आदिती खानविलकर, रोशन पाजवे, हरेंद्र गुरव, प्रणिता कांबळे, अक्षता कांबळे, कोमल आंबेरकर, स्वस्तिक रांबाडे, आरिफ सोलरकर, हितेश घाडी, अमोल धुमाळ आदी सहभागी झाले होते।